पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. वटपौर्णिमेनिमित्त बाजारपेठा फुलल्या. महिलांची खरेदीसाठी झुंबड. फळांचे काय आहेत रेट? वट सावित्रीचा सण आला, सण आला वड पूजू चला. वट सावित्रीचा सण आला. वटपौर्णिमा म्हणजे महिलांच्या आस्थेचा विषय. 3 जूनला म्हणजे उद्या वटपौर्णिमा साजरी होणार आहे. सावित्रीनं सत्यवानाचे प्राण वाचवले अशी आख्यायिका सांगितली जाते आणि त्यापासून वटपौर्णिमा साजरी करण्याची पद्धत आहे. वडाच्या झाडालाही विशेष महत्त्व आहे, कारण वडाचं झाड पर्यावरणीय दृष्ट्याही महत्त्वाचं ठरतं. हे ऑक्सिजन देणारं मोठं झाड म्हणून याला म्हटलं जातं आणि त्याच्यात संवर्धनासाठी, त्याच्या रक्षणासाठी ही प्रथा सुरू झाल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आणि या वटपौर्णिमेनिमित्त महिलांमध्ये उत्साह असतो आणि त्यासाठी फळांना विशेष महत्त्व असतं. 5 प्रकारची फळं ही वाणात ठेवली जातात आणि फळांसोबतच आपण जर पाहिलं तर हे असे 80चे पेड असतात, ते सुद्धा म्हणजे सौभाग्याचं प्रतीक ज्याला म्हटलं जातं. ती हिरवी काकणं असतील, त्यानंतर काळे मणी असतील आणि हे 80चे पेड अशा पद्धतीनं त्या वाणात ठेवून सुहासिनी एकमेकांना हे वाण जे आहे ते देण्याची प्रथा आपल्याकडे पाहायला मिळते. ग्रामीण भागात विशेषाला महत्त्व असतं. जसं ग्रामीण भाग असेल तसं शहरी भागात सुद्धा वटपौर्णिमा साजरी केली जाते आणि अनेक ठिकाणी म्हणजे जिथं वड उपलब्ध नसेल किंवा वडाच्या ठिकाणी जाऊन पूजा करणं शक्य नसेल त्या ठिकाणी सुहासिनी ह्या फांद्या घरी आणून त्याची मनोभावे पूजा करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे आता मार्केटमध्ये अशा पद्धतीनं सजल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. विविध प्रकारची फळं इथं उपलब्ध झालेली आहेत, त्याचबरोबर वडाच्या फांद्यासुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचे नेमके रेट किती आहेत, यावेळी महागाई आहे का, हे सध्या आपण माहिती घेणार आहोत. त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला जाऊया सावंतवाडीच्या मार्केटमध्ये. वट सावित्रीचा सण आला, सण आला वड पूजू चला. वट सावित्रीचा गावाकडे वाण देण्याची पद्धत असते आणि जसं फळांना महत्त्व असतं म्हणजे 5 प्रकारची फळं घेतात आणि ती वाणामध्ये ठेवली जातात, त्याच पद्धतीनं 80च्या पेड्यांना पण महत्त्व आहे. आणि आता मार्केटमध्ये हे पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळतं, म्हणजे हे काही काळे मणी, त्याचबरोबर हे 80चे पेड आणि 2 काकणं अशा पद्धतीनं पॅकमध्ये हे विक्रेते आपल्याला ठिकठिकाणी विकायला आलेले पाहायला मिळतात. पण त्याचे सध्या रेट काय आहेत ते जाणून घेऊया. काकी, तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव? दीपा सागर लागते. कुठून आलात? आम्ही इथले सावंतवाडीचे. हो. आणि याची किमती काय आहेत तुमच्याकडे? याची किमती हे 20 रुपयानं विकतो आम्ही. हे 20 रुपयाला विकतो, हे 5 रुपयाला विकतो, हे 10 रुपयाला विकतो, हे 10 रुपयाला 5. जर आपण पाहिलं तर यासुद्धा अगदी पॅकिंगमध्ये, जर तुम्हाला लगेच तुम्ही त्या वाणामध्ये ठेवू शकतात अशा पद्धतीनं झटकीपट कामं करण्यासाठी ही पॅकिंगमध्ये हे 80चे पेड आहेत ते उपलब्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणिले प्राण 7 जन्मीचे लाभ वरदान, सौभाग्याचं मागून लेणं, घेऊनी प्रसन्न करुनी त्याला. वट सावित्रीचा. वटपौर्णिमेला हिरव्या चुडांना विशेष महत्त्व असतं. त्यामुळे ही हिरवे बांगडे भरण्यासाठी आता या दुकानामध्ये आपल्याला महिला दिसतात. काहीशी लगबग दिसती आहे या हिरव्या बांगड्या भरण्यासाठी.
उद्या वटपौर्णिमा आहे, त्यामुळे आता या महिला साज शृंगार करताना आपल्याला दिसतात आणि बांगड्यांना विशेष, हिरव्या चुड्याला विशेष महत्त्व असल्यामुळे आता ही गर्दी आपल्याला या दुकानात पाहायला मिळते. वटपौर्णिमा म्हणजे वडाची पूजा केली जाते. सुहासिनी फेऱ्या मारत पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करतात किंवा मनोकामना करतात. ही आख्यायिका आपल्याला माहिती आहे. सावित्री सत्यवान यांची आपण कथा ऐकलेलीच आहे. त्यामुळे मात्र आता असा ट्रेंड आला आहे की वडाची पूजा करण्यापेक्षा, म्हणजे जिथं वड आहे तिथं जाऊन फेऱ्या मारत पूजा करण्यापेक्षा फांदी घेऊन घरी आणली जाते आणि घरात या फांद्यांची पूजा केली जाते. त्यामुळे आता ठिकठिकाणी या मार्केटमध्ये विक्रीसाठी फांद्या आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशा प्रकारे त्यांनी सजवून ठेवलेले आहेत. आपल्यासोबत या महिला विक्रेत्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसा रेट आहे या फांद्या? या कांद्याचं 10 रुपये आहे. तुम्ही कुठून आलाय? आम्ही उमरसून आले. सध्या गर्दी पाहायला मिळते का किंवा लोक येत आहेत? आम्ही आहे तसे गर्दी आहे. आणि पूजा केली जाते ती साधारण कशा पद्धतीचं त्याचं स्वरूप असतं? घरी सुद्धा केला तर वडा पण केले जातात. आम्ही तिकडे आमच्या गावाला आम्ही घरी करत नाही. आमचे वड आहे तिकडेच करतो आम्ही. सगळे आम्ही जातो, आमच्या वाड्यातली सगळी माणसं जातात, आम्ही आणि करतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. त्यामुळे आता या वडांच्या फांद्यांनी मार्केट सजलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वट सावित्रीचा सण आला, वट सावित्रीचा. वटपौर्णिमेला महत्त्व असतं ते या फळांना आणि उद्या वटपौर्णिमा असल्यानं ही सगळी फळं इथं आपल्याला आलेली पाहायला मिळत आहेत. मार्केट सध्या फुललेलं आहे या फळांनी. आपल्यासोबत काही महिला विक्रेत्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्याकडे कुठले कुठले फळं आहेत आणि त्यांची किंमत काय आहे. काकी कुठून आला? मी सोनुर्ली पॅकेजवाली. नाव कसं? ईशा ईश्वरनाथ पायने. तुमच्याकडे आता कुठकुठली फळं आहेत आणि त्यांचे रेट काय आहेत? कसं तुम्ही हे फळं देताय? हे बघा, हे मानपूर आंबे आहेत, ते 150 रुपये डझन. हे हापूस आहेत, हे आणि हे मी 450 लावले, 400 विकते. हां, ही पेरू आहेत. किंमत काय, कशी देताय? पेरू मी 10 रुपयाने एक विकते. हां, फणस आहेत तो 200 रुपयाने विकते. अननस 50 ते 60 रुपयाने विकतोय. आणि वडाच्या पारंब्या कशा देताय? 5 रुपये फांदी. आणि जांभळाची रेट काय आहे? 100 रुपये शेरला. आणि केळी कशी देताय? केळी 60 रुपये डझन. आणि ही सगळी जे सामान आहे इथे ते तुम्ही कसं विकताय? मी 10 रुपयाची 10 फुलं विकते, दसवंती. आणि ती जी तुळस आहे त्याची किंमत वेगळी आहे का? हो, 5 रुपये पेंडी तुळशीची. आणखीन काही विक्रेते आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्याकडून सुद्धा त्यांचे रेट जाणून घेऊया. इथं जांभळं आहेत आणि फणस वगैरे आपल्याला इथं पाहायला मिळतात. काकी तुम्ही तुमचे कसे रेट आहेत? आमचे ही तोतापुरी आहे, 100ला 4 सांगून 5 आहे. ती हे हापूस आहे, हापूस 300 रुपये डझन आहे. ही वडाची पानं आहेत, ती आम्ही 10 किंवा 5 लावतो 10 रुपयाला. फांदी आहे ती 10 रुपयाने किंवा 5 रुपयाने असा रेट लावतो त्याला. अननस आहे, हे 70 रुपये 60 रुपये. हे जांभूळ आहे, जांभळाचा मापावरती आम्ही देतो, किलोवर देत नाही, कारण आम्हाला मापावरती देवायला परवडतं म्हणून ते 150 रुपये 100 रुपये लावतो. गरे लावतो, तर गरे लोकांना काढता येते काय, त्यामुळे गरे काढून देतो आम्ही. 10 ते 20चे 10 किंवा 5 असा रेट लावतो त्याला. आणि अख्खा फणस घ्यायचा असेल तर त्याची किंमत वेगळी लावतो. त्या फणसाच्या आकाराप्रमाणे आम्ही, तो छोटा असेल तर त्याची 100 किंवा 150 किंवा मोठा असेल त्याचे 500 किंवा 400 300 असा त्याचा रेट लावतो. म्हणजे कापा बरका असे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये त्याप्रमाणे आम्ही लावतो. बरका असं, बरक्याची किंमत कमी लावतो, लोकांना बरका आवडत नसतो. किंवा कापा लावा असला तर काप्याचा रेट जास्त, कारण लोकांना कापा जास्त आवडतो, घट्ट गरा असतो. असा रेट लावतो आमचा आंब्याचा, फणसाचा. पण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी फळं जास्त आहेत की कमी आलेली? फळाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे फळ कमी असल्यामुळे त्याचा रेट जास्त आहे यावर्षी. आंबा पण कमी आहे आणि फणस पण कमी आहे, त्याच्यामुळे त्यांचे भाव वाढलेले आहेत यावर्षी.
असं जो फणस तुम्हाला 100ला मिळत होता तो यावर्षी 200 त्याची किंमत झालेली आहे. तर कमी मार्केटात फळ आले आहे, फणस आहेत किंवा आंबा असल्यामुळे म्हणजे थोडक्यात यावर्षी उत्पादन कमी झालेलं आहे फळांचं. असं प्रमाण आहे. बाकी काय तसंच असतं तसंच. तुम्ही कुठून आलाय? आम्ही मळगाव, प्राजक्त श्याम सांगेलकर माझं नाव. तर आपण जर पाहिलं तर या सगळ्या फळांची जी किंमत आहे ती आता वाढलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण यावर्षी उत्पादनच हे फार कमी असल्यामुळे या फळांचे देखील रेट वाढल्याचं या विक्रेत्यांचं म्हणणं आहे. सती महान यमापासूनी आणिले प्राण. पण आणखीन काही विक्रेत्यांकडून माहिती घेऊया. काकी, कसे प्राईज आहेत तुमच्याकडे? कशी आंबे हे 400 रुपये आहेत. हा हापूस आहे, हा 300 नाही, मोठा हापूस आहे तो 400 रुपये. त्याच्या खालोखाल मीडियममध्ये आहे तो 300 रुपये. आणि पायरी घेतली तर 250-300, म्हणजे तसं फळ असणार तसं रेट असतं. आणि केळी आहेत 50 रुपये 60 रुपये. पण यावेळी किमती वाढलेल्या असं आम्ही ऐकलंय, खरं आहे? हो, जरा वाढले आहेत किमती. आणि आम्ही इकडचे सावंतवाडी कोलगाव. वट सावित्रीचा सण आला, सण बाजारात आपल्याला ही लगबग पाहायला मिळते महिलांची. आपल्यासोबत काही ग्राहक आहेत, आपण त्यांनाही विचारू त्यांची खरेदी झाली आहे का. ताई, खरेदी केलात का? हो, केली, चालू आहे. काय काय घेतलं आतापर्यंत? अननस घेतला, केळी घेतली आणि ते दोरे पेड वगैरे असतात ते घेतले. कुठून आलाय तुम्ही? नाव कसं आपलं? माझं प्रियांका चेतन सावंत, तिरोड्यामधून आली आहे. तिरोड्यातून इथं आलाय? हो, तिरोडा. तिरोड्यातून सावंतवाडीत आलाय. बरं. आणि तुमच्याकडे कशी वटपौर्णिमा केली जाते? म्हणजे तुम्ही घरीच फांद्या आणून करता? नाही, आम्ही बाहेर एकत्र येऊन करतो. आमचं एक घर आहे भोसल्यांचं म्हणून, तिथे आम्ही एकत्र पूर्ण आमची वाड्यातली एकत्र येऊन आम्ही तिथे संध्याकाळी साजरी केली जाते वटपौर्णिमा. 25 बायका आम्ही एकत्र येतो. पण आता थोडे रेट वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. आम्ही काही जणांना विचारलं त्यावरून. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे रेट वाढलेत का? तुम्हाला काय जाणवलं विशेष? हो, आहेत, यंदा रेट वाढलेलेच आहे. पण आता काय करणार, शेवटी आपल्याला गरज आहे म्हटल्यावर घेतलीच पाहिजे ना. शेवटी त्यांना पण काहीतरी मिळायला पाहिजे त्याच्यातून. त्यामुळे आहे, जरा महागाईचा पण होतो आपल्यावर. सण आला वड कुठून आलाय तुम्ही? मी आकेरीमधून आली आहे. माझं श्रद्धा नचिकेत प्रभू वाजगावकर. खरेदी केली आहे. आंबे घेतले आहेत, अननस घेतलं, पेरू घेतलं, जी 5 प्रकारची फळं लागतात ती घेतली आहे. तुमच्याकडे वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते? म्हणजे तुम्ही बाहेर जाता, वडाचा फेरा धरता की घरी पूजा केली जाते? आम्ही बाहेर जातो. आमच्या बाजूला मंदिर आहे नृसिंहचं, तिथे वडाचं झाड आहे, त्यामुळे सर्वजणी सामूहिक पद्धतीने पूजा करतो तिथे वडाची झाड. खरेदी झाली का? हो, खरेदी झाली. बांगड्या, मणी लागतो तो साव, तो सर्व घेतला. आणि काय किमती कशा वाटतात? म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी थोडी महागाई वाटते? थोडंफार वाटतोय. थोडं एक बजेट. हां, आंब्याचा दर, बाकी अननस वगैरे तेच आहे दर, पेरू अननस वगैरे, फक्त आंब्याचा दर जराच वाटतो थोडासा. सती महान यमापासूनी आणिले प्राण. फळांच्या खरेदीसाठी, त्याचबरोबर 80चे पेड खरेदी करण्यासाठी आता महिलांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि जर पाहिलं तर यावर्षी काहीसं रेट हे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जास्त करून आंबा हा थोडासा महागला आहे, फणससुद्धा महागला आहे. काही विक्रेत्यांनी असं सांगितलं की यावर्षी उत्पादनच कमी असल्यामुळे हे रेट वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. मात्र उद्या वटपौर्णिमा असल्यामुळे महिला वर्गात मात्र कमालीचा उत्साह आहे. महिला वर्ग खरेदीसाठी बाहेर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगप, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. वट सावित्रीचा सण आला, वट सावित्रीचा सण आला, वट सावित्रीचा
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.